नमस्कार, मी दिनेश कदम. हे धनश्री पान शॉप आहे, हे माझं आहे. आणि आज मी तुम्हाला मसाला पान बनवण्याची पद्धत सांगणार आहे. मसाला पान कसं बनवलं जातं. तर माझा चॅनल वीर मराठी हॅशटॅग हे चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला बनवू आपण मसाला पान, आणि तुम्ही पण एकदा बनवून बघा. मी तुम्हाला पद्धत सांगतो कसं बनवायचं. नंतर चटणी पान, चॉकलेट पान, असे वेगवेगळी पानं बनवायची पद्धत मी तुम्हाला सांगेन. तर मग बनवूया मसाला पान. ही मी बनारस पान घेतलेलं आहे. स्वच्छ करून घ्यायचं. कुठे डाग वगैरे असेल तर ते काढून टाकायचे. स्वच्छ पान घ्यायचं. हे बनारस पान आहे. अजून वेगवेगळी पानं वापरली जातात मसाला पानाला, पण आपल्याकडे बनारस पान उपलब्ध असल्यामुळे आपण फक्त बनारस पान घेतलेलं आहे. ह्याच्यापेक्षा म्हणलं तर कलकत्ता पान, साधा पान, मद्रासी, फाफडा, असे वेगवेगळी बनारस पान, असे वेगवेगळी पानं वापरली जातात मसाला पानाला. पण आपल्याकडे सध्या हे उपलब्ध असल्यामुळे आपण हे घेतलेलं आहे. पहिल्यांदा चुना लावायचा, नंतर हा ओला कात असतो हा लावायचा. त्याच्यानंतर हा काश्मीरी सुगंध टाकायचा. त्यात थोडासा सुक्का काठ टाकायचा. सुक्का काठ टाकल्यानंतर सर चटणी वगैरे थोडीशी लावायची. हा एवढा मटेरियल सगळा लावल्यानंतर ही एक पेस्ट पूर्ण पानावरती लावून घ्यायची, मिक्स करून. चटणीने, काश्मीरी सुगंधने पान थोडंसं चविष्ट लागतं. चटणी असेल तर तोंडात सुगंध राहतो, माउथ फ्रेश राहतं एकदम. हे सगळी पेस्ट एकत्र करून हे लावल्यानंतर सुकण्यासाठी थोडा वेळ ठेवायची. थोडाशी सुकल्यानंतर त्याच्यावरती आपण मसाला घालणार आहे. कोणाला सुपारी जरी आवडत असेल तर सुपारी टाकू शकता, पण मी विदाऊट सुपारीचं बनवतो. पहिल्यांदा आपण थोडीशी चेरी टाकतो. चेरी नंतर खोबरं भेटतं असं बाजारात, ते टाकायचं. खोबऱ्यानंतर बडीशोप, धना डाळ, किशमिश अशा थोडं थोडं भेटतं, ते टाकायचं. पण माझ्याकडं ऑलरेडी सगळं मिक्स आहे. हे किशमिश म्हणून ते पूर्ण पानात टाकलेलं आहे. बडीशोप, दाणा डाळ, खडीसाखर असे वेगवेगळे ह्यात सगळेच एकदम मिक्स केलेलं असल्यामुळे हे ह्यात टाकलेलं आहे. ते एकदमच टाकून घेतलं. त्याच्यानंतर थोडीशी केशर सुपारी टाकायची. केशर सुपारी टाकल्यानंतर थोडासा गुलकंद टाकायचा. गुलकंदामुळं पानाला एकदम गोडी येते, आणि गोड असल्यामुळं माणूस पोटशिरी खाऊन टाकतो. गुलकंद टाकल्यानंतर आपल्याकडे इथे गोल चेरी, त्या गोल चेरीला एक काडी लावायची. जी पानाची घडी मारल्यानंतर लावायला वरून पॅक करायला उपयोगी ठरते. हा आहे गोल पत्ता, ह्याला हरिपत्ती म्हणली जाते. हा थोडासा टाकायचा. पुन्हा हळूच पान उचलून सोडून दुमडल्यानंतर इकडून एकदा दुमडायचं, इकडून एकदा दुमडून घ्यायचं, इकडून एकदा दुमडून घ्यायचं, आणि हे वरून चेरी टाकायची. ह्याला अजून नटवायचं असेल, सुंदर बनवायचं असेल तर वरून खोबरे लावू शकता. खोबरे लावण्यासाठी मी थोडंसं चटणीचा वापर करतो. थोडीशी चटणी लावून घ्या. चटणी लावल्यानंतर थोडंसं खोबरं त्याच्यावरती टाकून घ्या. त्याला चिटकलं जातं. यात आपलं पान रेडी झालेलं आहे. मस्त पान बनवलं एकदम.
तुम्हालाही आवडेल, तुम्ही बनवून बघा. छान पान बनवलं आहे. तुम्हाला पद्धत आवडली असेल तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चांगलं वाटल्यास तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.